बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. मगच्या भवनो बनिनो, कीर्तन 140 आणि सकीर्तनांत पहिल्या दुसऱ्या वळीन देवाचे उतर सांगता. म्हजे जीन भर हांव सर्वेस्पराची स्तुती करतलो, हांव जियेसर म्हज्या देवाक गीतां गायतलो. आमच्या देवाची गीतां गावून ताका वाखाणून ओदेसार आमकसो कितले स्वादीक जावन आसा. पप्पू सक्रमेंतान सोम्याक स्वागत करता आसतना आमी गव्या, नन्न उसिरिरुवा दिनवेल्ला ना माडुवे प्रभुवे आराधने. ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ. ಸಮಯ ನಮ್ಗ ಕೆಲ ಉಪಕಾರ ಕಿತ್ಲೆ ವರ್ತೆ ಜಾವನ ಸಾ ಹರಿ ಎಗ ಉಪಕಾರ ಸ್ವಾಮಿ ಉಡಾಸ್ ಕರಿಯ ಸಮಯ ಘರ್ ಗಾಂಧಿ ವ್ಯಾ. ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ ಯೇಸಯ್ಯ. ಎಷ್ಟೊಂದು ಉಪಕಾರ ನನ್ನ ಜೀವಿತದಲ್ಲಿ ನೀ ಮಾಡಿರುವೆ ಯೇಸಯ್ಯ. ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ, ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ, ನನ್ನ ಪ್ರಾಣ ನೀ, ನನ್ನ ಉಸಿರು ನೀ. ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ, ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ. ಬಲವಿಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ ಯೇಸಯ್ಯ. ಬಲವಿಲ್ಲದಿರುವಾಗ ನನ್ನನ್ನು ನೀ ಬಲಪಡಿಸಿದೆ ಯೇಸಯ್ಯ. ನನ್ನ ಬಲವು ನೀ, ನನ್ನ ಬಂಡೆ ನೀ, ನನ್ನ ಬಲವು ನೀ, ನನ್ನ ಬಂಡೆ ನೀ. ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ, ಎಂದೆಂದು ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ನನ್ನ ಉಸಿರಿರುವ ದಿನವೆಲ್ಲ ನಾ ಮಾಡುವೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ. ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವಿಗೆ, ಆರಾಧನೆ
ಯೇಸುವಿಗೆ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಸಭ್ಯಾದುಕಾರ ಖಾ ಸಭ್ಯಾದುಕಾ ಹೊಗಳಾ ಸಭ್ಯಾದುಕಾ ಸ್ತುತಿ ಸಭ್ಯಾದುಕಾ ಮಹಿಮಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಮಗಚಾ ಭವನು ಬನಿನೋ ಎವಸೋ ಐತಾರು ಅಮೆ ದೈವಿಕ ಶಬ್ದ ಸೋ ಐತಾರು ಬುಲೋನ್ ಆಚಾ ಸೆತಾವ್ ಪಪ್ಪಾ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ನಮ್ಕ ದಿಲ್ಲ ಉಲೋ ಸಾವನ ಸಾ ದೇವಾಚಾ ಉತ್ತರ ಥೈ ಅಮ್ಚೆ ಜೀವಿತ ಅಮಿ ಬನ್ ಹರ್ಚಾ ಗತಿರ್ ವರ್ಷಾಂತ್ ಏಕ ಐತಾರ್ ಅಮಿ ಸಂಭ್ರಮ ಜಯ ದೇವಾಚಾ ಉತ್ತರ ಸೋ ಐತಾರ್ ಜಾವ್ನ್ ಅನ್ ಯಾ ದಿಸಾನಿ ಅಮಿ ವಿಶೇಷ ರೀತಿಯಿಂದ ದೇವಾಚ ಉತ್ತರಾಚೆ ನಿಯಾಳ ಕುರುಣ ಸಾವ್ ಅಮ್ಚೆ ಜೀವಿತ ಕಶೆ ದೇವಾಚ ಉತ್ತರಾಚೆ ರಮೆ ಬಾದೂನ್ ಹರ್ಚೆ ಮುಳ್ಳ ವಿಶಾಂತ್ ಕೀರ್ತನ್ ಗರಂ ಕ ಸಂಗ್ತ ಕೀರ್ತನ್ ತೀಸನಿ ತೀನ್ ಯಾ ಕೀರ್ತನ ಅಂತ ನಿತ್ಯವಂತನು ಸರ್ವೇಶ್ವರತೆಯ ಉಲ್ಲಾಸಿ ಜಯ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಮನುಷ್ಯನಿ ಕೆಲ್ಲಿ ಸ್ತುತಿ ಸ್ವಪ್ತ ತಚಾ ಮಾನಕ ಏಕ ನೋವೆ ಗೀತ್ ಗಯ ಸಂತೋಷಚಾ ನಾದಾನ ಮಧುರು ಸಂಗೀತ ಕರ ಕಿರ್ಯಾಕ ಸರ್ವೇಶ್ವರಾಚೆ ಉತ್ತರ ನಿಷ್ಕಪಟ ತಾಚಿ ಸಗಳಿ ಕೃತ್ಯ ವಿಶ್ವಾಸಿಪನಾಚಿ ಸುರೇಶ್ವರಾಚಾ ಉತ್ತರಾನ ಮಳಬಾಚೆ ನಿರ್ಮಾಣ ಜಾಲೆ ತಾಚಾ ತೋಣಾಂತಲ್ಯಾ ಶ್ವಾಸಾನ ತಾಸೋ ಸಗಳೋ ದಳಬಾರ ಉಪಸಾಲೋ ದರ್ಯಾಚೆ ಉದಾಕ ಎಕಾ ಸಂಡ್ಯಾ ಪೋತ್ಯಾಂತ ಕಶೆ ಭರೋನ್ ದವರ್ಲೆ ಅನಿ ಸಮುದ್ರಾಚೆ ಉದಾಕ ಕೊಟಾರಾನಿ ಘಾಲೆ ಸಗಳಿ ಪೃಥ್ವಿ ಸರ್ವೇಶ್ವರಾಕ ಭಿಯೋ ಸಂಸಾರಾಚೆ ಸನಿವಾಸಿ ತಚ್ಚ ಮುಖ ತರ್ತರು ಕಿದ್ಯಾಕ ತೋ ಉಲೈಲೊ ಅನಿ ಸಗಳೆ ಉಬ್ಸಾಲೆ ತಾನೆ ಫರ್ಮಾಯಿಲೆ ಅನಿ ಸಗಳೆ ಅಸ್ತಿತ್ವಾಕ ಆಯ್ಲೆ ತೋ ಉಲೈಲೊ ಅನಿ ಸಗಳೆ ಉಬ್ಸಾಲೆ ತಾನೆ ಫರ್ಮಾಯಿಲೆ ಅನಿ ಸಗಳೆ ಅಸ್ತಿತ್ವಾಕ ಆಯ್ಲೆ ಮಗಾಚ ಭಾವನಿನೋ ಹಂಗಸರ್ ಕಿತ್ತನ್ಗಾರ ದೇವಾಚಾ ಉತ್ತರಾಚಿ ती वडवी कितें म्हूण सांगता देवाच्या उतराचें महत्व कितें म्हूण आमकां सांगता देव उलयलो आनी सगळें अस्तित्वाक आयलें ताणें सगळें फर्मायलें त्या प्रमाणे हर एक उपसालें मोगाच्या भाव भयणीनो देवाचें उतर आमच्या दिसपत जिवितांत आमकां जीव जावन आसा जेजूस आमकां सांगता हांव तुमचे लागीं उलयलां तीं उतरां आत्मीक जीव दिवचेत आसली ते जिविताचे उतर दिसपट आमी स्विकार करूंक आमकां सोम्याचे सकस जाय दिसपट ते आमच्या जिवितांत त्या उतरां थंय आमी जिवी जडूंक सोम्याचे करपाक आमकां जाय तेस आमी आयच्या दिसा आराधना वेळार मगून घेवया घेवया आमी गीत एकाच उतरान सोम्या संवसार तुवें रचलोय एकाच उस्वासान मनशाक तुवें जीव दिलोय अगणी तुझी कृत्या अगणी तुझी उतरां सलत्या मनशा जिवितांत मोलादीक वज्रां मोतया आमच्या गायनाच्या बुकांत गीत संको बी 3 पान संको 30 आनी 1 पेज 31 बी 3 एका सुतुरान सोमिया संसार तुवे रसलो एकास उस्वासा शाक जीव दिलो अगणी तुझी
तुझीकृत्य अगणी तुझी उतरा सलत्या मनुष्या जीविता मौलादिक वज्रा मोतिया अगणी तुझी कृत्या अगणी तुझी उतरा सलत्या मनुष्या जीविता मौलादिक वज्रा मोतिया तुझो नियाळता तुशी तुझी पाळता तुझे तै हाव उल्लासता पत्का मोची सांडता पाटलाव तुझो करता कीर्तन तुझे गायता एका सुंदरां सुमिया संसार तुवे रसलो एकास उस्वासा जिंशार जीव दिलो अगणी तुझी कृत्या अगणी तुझी उतरा सलत्या मनुष्या जीविता मौलादिक वज्रा मोतिया सुम्याची उतरा आमच्या सलत्या जीवितांत खरेंच मौलादिक वज्रा मोतिया जावन आसा ते मोगाच्या भाव भनीनो जोबाच्या ग्रंथांत अवस्वर 30:3 सौद विवळ असे सांगता देवू एक वा दोन पावटी उलयता पूण मनीस ताका लक्ष दिना देव एक ह्या दोन पावटी उलयता पूण मनीस ताका लक्ष दिना म्हणटा कित्याक देवाचें उतर अशें सांगता जर देवाचें उतर आमच्या सलत्या जिवितांत वज्रा मोतया तर आमी लक्ष दिजे आसले कित्याक मनीस लक्ष दिना म्हणटा कित्याक म्हळ्यार मोगाच्या भाव भयणीनो देव आमच्या लागीं उलयतना सभार पोटी आमी तो देवाचो ताळो पारखूंक शकनाव देवाचो तो संदेश म्हणून आमी स्विकार करूंक शकनाव कित्याक हेर सभार ताळे आमकां आयकूंक आसा ते हेर सभार ताळे आमच्या जिवितांत आमकां आयकत आसतना तातूंत देवाचो ताळो कोणसो देवा दिवसो संदेश कोणसो हे समजूंक सभार पुढे कश्टाचे जाता आमचे लक्ष देवाच्या त्या थाळ्यातही ताका आम्ही आयकूचे ते थोडे पटी ताच्या तावन पयस वेता एक पुढे रेतीर आयल्ले एका तरणाट्याने सवाल म्हाका विचारले फादर तुम्ही सांगतात देवाचो थाळो आम्ही आयका जाई देवाचो संदेश आम्ही स्विकार करी जाई देवाचे उतरा परमाने आम्ही जियेसे म्हणून पूण कसे आम्ही समजून घेऊचे की जे कितें देवान दिल्लो संदेश आसा तो देवानच दिल्लो संदेश म्हूण खात्री कशी करची हाव कॅन वी बी श्युअर दॅट इट इज द लॉर्ड हू हॅज स्पोकन इट इज द लॉर्ड्स मॅसेज दॅट हॅव रिसिव्ड कशें खात्री करची म्हज्या जिवितांत म्हज्या भाव भयणीनो एझेकियल प्रवादीचो ग्रंथ आमी काडलो जाल्यार थंयसर दुसरो अवस्वर आमकां सांगता पयल्या वळींत आनी दुसऱ्या वळींत आमी अशें वाचता ताणें म्हाका म्हळें मनशा पुता तुज्या पांयांचेर उबो रावूं आनी हांव तुजे कडेन उलयतलो आनी तो म्हजे कडेन उलयतना अत्मो म्हजे भितर आयलो आनी ताणें म्हाका म्हज्या पांयांचेर उबो केलो आनी म्हजे कडेन उलयतल्याची उतरां हांवें आयकलीं देवाचें उतर आमकां स्वस्थ सांगता मोगाच्या भाव भयणीनो ताणें म्हजे कडेन उलयता आसतना आत्मे म्हजे भितर आयलो आनी ताणें म्हाका म्हज्या पांयांचेर उबो केलो
आणि मुझे कडे उलयतल्याची उतरां हांवें आयकली. म्हज्या बाबनीनो देव आमच्या लागीं उलयतना, देव ताचो संदेश आमकां दिता आसतना तो आमकां खरेंच उबो करता. म्हणजे एक दैवीक सकत ताच्या उतरांत हांव आमकां वाळटा. ते दैवीक सकत आमी स्विकार करता. गॉड्स वॉयस गिव्स अस द स्ट्रेंथ. आमकां कितें सकत जाय आमच्या दिसपर्त जिवितांत, ते देवाच्या उतरांत हांव आमी सोडता. आणि थोडी हिशारे मोगाच्या भावाबिन पवित पुस्तकात हांव आमी समजता. देव खरेंच आमच्या लागीं उलोवन तो संदेश ताणें आमकां दिलो गे म्हणून अनेक रीत आमी समजवचे जावन आसा. मोगाचे न्हू देव आमच्या लागीं उलयल्लो या ताचो संदेश ताणें दिलो म्हणून आमी खचीत करचे खातीर कितें देवान दिल्लो संदेश आसा तो संदेश पवित पुस्तकांत देवाच्या उतराक थाळ पडता. कसलो एक संदेश पवित्र पुस्तकाच्या उतराक थाळ पडना तर मोगाच्या न्हू तो देवाचो संदेश न्ही, तो दुसऱ्या खंयच्याय थावन आयलेलो संदेश जावन आसा. कित्याक म्हळ्यार देव सतेवंत. सत कितें पवित पुस्तकांत बरयलें उतर आसा तें सत, त्या उतरांक मोगाच्या भाव भयणीनो थाळ पडचें तसलो मात संदेश देव आमकां दिता, नातल्या दुसरो संदेश देव आमकां दिना. तिसरे मोगाचे भाव भयणीनो देवाचो संदेश आमी आयकत आसतना जर तर तो खरो संदेश देवान मेळ्ळो म्हणून आमी समजून घेता, जेद्वा त्या संदेशांत आमचो भावार्थ घट जाता, आमचो भावार्थ तीर जाता. रोमाघरां बरयलें पत्र 10:17 उलयता आमी देव आसता, संदेश आयकल्ल्या वरवीं आमचो भावार्थ वाडोवन येता, आमचो भावार्थ घट जाता. म्हण मोगाच्या भाव भयणीनो त्या देखून भावार्थांत आमी जर तर घट जाता थीर जाता आमी ओळखून घेवयेत तो संदेश आमी आयकल्लो देवाचो संदेश म्हणून. मात्र न्ही मोगाच्या भाव भयणीनो कसलो संदेश आमी आयकल्लो आसा त्या विशयांत देवाच्या सेवकाक थावन थंयसर ते खचीत म्हणून कळोवन येता. धाकल्या सांगचे जाल्यार सांग पुरो तुज्या काळजान तुका देवान कितें एक संदेश दिला म्हूण भोगुल्लें तें तूं मिसाच्या बलिदानाक गेल्ल्या वेळार थंयसर शर्मा वेळार थंयसर सम्यासो मुनयारी आसाक देवाचें उतर परगट करता आसतना तुका कितें मेळ्ळो संदेश आसा ताकाच सरी जाल्ल्या बरी थंयसर कितें सांगता. ह्या कोणी एक भागण्याचो मनीस तुका भेटता आसतना फोन करता आसतना त्या फोना मुखांतर तूं उलयत आसतना थंयसर तुका तसलो संदेश मेळटा. म्हळ्यार देव खचीत करता की ताणें तुका दिल्लो संदेश असलो जावन आसा म्हणून. कोरिंथ घरा म्हणून दुसऱ्या पत्रांत 13:24 ह्या विशयांत पयल्या वळींत जावन आमी वाचता. मोगाच्या भाव भयणीनो देवाचो संदेश आमी आयकून तो खचीत खेदाळां करता गे म्हळ्यार त्या संदेश आयकल्या वरवीं आमकां एका तराची शांती सो अनुभव जाता. वी एक्सपिरियन्स सम कायंड ऑफ अ इनर पीस, सेन्स ऑफ इनर पीस. देवाचे संदेश मोगाच्या भाव भयणीनो कितें दिसा आमकां भेय हाडिना, घुसपोट गोंदळ कितें दिसा दिना, पूण आमच्या काळजा मनांत एका तराचो संतोष आणि एका तऱ्हेची शांतीचो अनुभव आमी जोडता. आमी समज घेवये त्या वेळार तो ताळो देवाचो जावन आसा म्हणून. मात्र न्ही मोगाच्या भाव भयणीनो थंयसर देवाचो ताळो आयकत आसतना एका तरेचे इंट्युशन म्हणटा आमी इंग्लिशान, कोंकणींत कितें म्हूण करेक्ट समजूंक इल्लें कस्ट. इंट्युशन म्हळ्यार भितर थावनूच एक आंतरीक ताळो जागोवचें, एक आंतरीक थाळो आमकां जागयल्या बरी जाता. गट फिलींग म्हणटा ताका आनी एक रितीन इंग्लीश सांगचे जाल्यार असले विशेश भोगाप मोगाचे न्हू देवाचो थाळो आयकतना आमकां जाता. कित्याक देवसू तसले एक भोगाप आमच्या काळजांत घालता आनी तो थासो थाळो म्हणून पारखूंक ह्या मुखार आमकां साज जाता. सभार हेर संगतीन मोगाच्या भाव भयणीनो आमी समजून घेवयेत देव आमचे लागीं उलयता म्हणून. पूण तो कितें आमकां सांगता तें आमी ओळखून घेता आसतना तें स्विकार करून मोगाच्या भाव भयणीनो त्या उतरांतय आमी जिवी चडूं मेटा काडूंक आसा. खाली उतर आयकलां मात पावना, तो देवा संदेश म्हूण आमी समजल्यार मात पावना, तो संदेश स्विकार करून त्या संदेशा प्रमाणे आमच्या दिसपरच्या जिविताची मेटा काडूंक आसात. मोगाच्या भाव भयणीनो तर आज आमी कृपा प्रत्येक तर माग्या
समयाची कृपा मागया. त्याच्या उत्तरातही आम्ही दिसपट ते आमच्या जिविताचे निर्धार कितें आसात ताच्या उतरां ते प्रेरण जोडून ते करूं. आमच्या जिवितांत जे दिशा देव आमकां दाखयता ताच्या संदेशा मुखांतर ती दिशा ताणें दाखोवची ती आमी समजोवन त्या वाटेन आमी फुडें सरूं. तर मुगाचे बाब निगड बोर आमचे दोळे आमी दांपया. सम्याक आमी उलो मारया. सम्या तुज्या कृपे जरीन तूं म्हाका पावन कर. ह्या म्हजे यात्रेक संवसारी पयना ते सम्या तुज्या उतरां थंय हांवें चिवी सोडूं. तुवें दाखोवच्या वाटेन दिसपट तें समको सम्या तुजी कृपा म्हाका लाभय. पयस जावन आयलो सम्या थान येलो. कृपे जरीन तुज्या पावान हांव जालो. सेवक तुजो हांव मागता तुजें बेसांव. सम्या म्हाका पाव म्हजे संगी राव. सम्याक दिनवासच्या बुकांत गीत संको 6:30 पान संको 370 आनी 7. पयस्तावन आयलो सम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. पयस्तावन आयलो सम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. सेवक तुजो हांव मागता तुजें बेसांव. सोम्या म्हाका पाव म्हजे संगीराव. पयसावनायलो सोम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. संसार यात्री जाव पायन करता हांव. संसार यात्री जाव पायन करता मी. सावन दावता ही धाव सोम्या दयेन दी बेसांव. आयलो सोम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. पयसावन आयलो सोम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. सोम्या तुजे वेन म्हाका हेर कितें नाका. तुजे उतर सत, तुझे उतर चिबीत, तुझे उतर दिवो म्हज्या दिसपट्या जिणेक. तुझे उतर उसवार सोम्या म्हज्या जिवीताच्या वाटेक. त्या उतरां थंय म्हजे जिवीत सोम्या तूं सुफळ करताय. ते उतर म्हज्या खासदार जगोवन त्या उतरां थंय शियो सोम्या तुजी कृपा दी. कितेंच नाका. तुजे बीन म्हाका हेर कितेंच नाका. म्हाका तूं साडी नाका. सोम्या दयेन पाव म्हाका. पयस्तावन आयलो सोम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. पयसावन आयलो सोम्या तानेलो. कृपे जरीन तुज्या पावन हांव जालो. सोम्या सबार पडे आमच्या जिवितांत आमी वाट सुकोन वेता. अंतकरांत आमी सस्पता. तुवेच्या वाईटाक सोम्या मेळोंक जाता. आनी ह्या वेळार सोम्या तूं समखा तुज्या उतरां मुखांतर फाटी वाटेक हाडताय. सारक्या वाटेन आमी चलच्या सोम्या. तूं आमकां मार्गदर्शन दिताय.
आम्ही वाचून गेल्या वेळा सम्या तुझो थाळू ऐको, तुझो संदेश स्वीकार करून तुझ्या वाटेन समको, तुझो आधार आमकां लाभय सम्या. राया सर्गीच्या सोम्या मोगाच्या, राया सर्गीच्या सोम्या मोगाच्या, राखवेची भावना तुझ्या सोडवून दारा पातक्याच्या. पयस जावन आयलो सोम्या ताने खैसरी तुझ्या पावन हाव झालो. पयस जावन आयलो सोम्या तानेलो खैसरी तुझ्या पावन हाव झालो. सेवक तुझो हांव मागता तुझे बेसाव, सोम्या माका पाव मुझे संगीरा. पैसा नायलो सोम्या तारेलो कुरपे जरीन तुझा पावन हाव जालो. आयच्या दिसाची आमची तेसावा आमच्या गरजो खासदार चत्रेग सोम्या मुखार आमी या वेळेन दवरुया. जल्मा दिवस आचरण करच्या आमच्या भाव भयणी पसोदा असे मर्गा दिता हांव तुमच्या पसर मागता. आज जल्मा दिवस आचरण करता 70 आनी 5 वर्सांचो जल्मा दिवस कॅन्यू डिसोजा पोवाय मुंबय टाऊन. जल्मा दिवस आचरण करता मार्था डिसिल्वा चकला. पहिला वर्सांचो जल्मा दिवस आचरण करता बेबी रियोनल डिसोजा उपला कासरगोड टाऊन. आमच्या भाव भयणीक आम्ही जल्मा दिवसाचे शुभाशय आज पठयत असताना देवाची विस्तार आशीर्वादा तांचेर आज आम्ही मागता. सभा जनांक सर आमकां अर्घां दिवंक सांगलेलें आसा. तांकां लाभलेलें आसर बरेपणा पसोत, बऱ्या भलायके मेळिल्ल्या पसोत, कुटुंबांत आशिर्वादा लाभिल्ल्या पसोत, कसली योजना सकयल पोंता पावल्ल्या पसोत, सर वायटा थावन विघ्नां थावन देवा निवारल्या पसोत. प्रत्येक जाण आजार्गां दितात. लिओनिल्ला डिसोजा मालाड वॉर्लेम थावनू, लवरेल आनी लेवीन पिंटो जर्मनी, वॉल्टर पिंटो कुलशेखर, एडविन आनी सिलिया अल्मेडा चकला, रॉन्सन एरोला डिसोजा तोडांबील हांचे सांगता. आमकांय सम्यान केल्ल्या सर बऱ्यापणासो आमी उडास करया. आमचेर उतरल्या सर कृपे देण्या पासत सम्याक आमी अर्घां दिव्या. अर्घां आनी होगलाप तुका सम्या जिजू. सभार आमची तेसांव आसात, गरजो आसात. सभारान आमकां मागोवंक सांगलेले आसा, मागणी आमी बसयल्ले आसात. तांचो आमी उडास करून तांचे बसत मागया. विशेष जावन पिडे शिडेंत आसलेले आमच्या भाव भयणी बसत आमी मागया. जिनेंत खंगा आसल्या निराश आसलेले आमच्या भाव भयणी बसत मागया. आज हांगासर आमकां बऱ्या भलायके बसत मागोवंक सांगलेले आसा विलियम डिसोजा. तशेंच आमच्या कुटुंबांत जी प्रायस्त आसात, पिडेस्त आसात, तांकां हर एकल्यांक सम्या समोर आमी दवरया. आयकमचे प्रार्थन येसुमिया. आयकमचे प्रार्थन येसुमिया. आमच्या कुटुंबांत अंतरल्या सर्वांसा मुडास करून ससनाचो विशय तांकां आमी आज मागया. आज हांगासर प्रत्येक जाण आमी उडास काडून मागता. देवादीन रिचर्ड डिसोजा 5व्या वर्साचो उडास आमी काडटा. कुटुंबांत अंतरल्या सर्वांचो उडास काडून आज मागणे सारता. फिलोमिना डिसोजा राणीपुरा तावनू 8व्या वर्साचो आज उडास काडून मागता. वॅलेरियन नाझरेथ बैंदुरू मागता. आमी देवादीन कार्मेलिना डिसोजा गोवा, देवादीन विलियम आनी मेरी, देवादीन नॉबर्ट डिसोजा पुत्तूरू, देवादीन आग्नेल कब्राल जोगेश्वरी इस्ट 8व्या वर्सा सोडा आसमी करता. देवादीन वॅलेरियन नाझरेथ बैंदूर, देवादीन कार्मेलिना डिसोजा गोवा, देवादीन जॉन वॉल्टर टेलीस कारकळ, देवादीन रोनाल्ड पिंटो आनी ऑल्विन जोसेफ दुबय तावनू. कुटुंबांत अंतरल्या स्वास उडास काडून मागणे सद्दां. रेजिना पिंटो केपीटी मँगलोरू मागता. आमी देवादीन विन्स्टन क्रास्तो बँड्रा, देवादीन लुईस आनी रिचार्ड पेरेरा शक्तीनगर, देवादीन वॅलेरियन रेबेलो कटील, देवादीन विल्फ्रेड एलबी सिक्वेरा काद्री, देवादीन मॅन्युएल आनी कार्मिन डिसोजा मँगलोर,
मंगलादेवी आणि देवादीन मेल्विन पीटर लोबो वॉलेन्शिया या आमच्या बाबींनी सवय आमच्या कुटुंबातल्या सर्वांक सम्या मुखार दवरून सस्नस विषयू तांकां आम्ही माग्या. सस्नस विषयू दी तांकां ही सम्या आणि निरंतर प्रकाश सांचे फकुदी समाधानांत विषयू घेऊन दीत. आमेन. सरल्या समेस भवार्थ्यांचे आत्मे देवाच्या काकुतीन समाधानान विषयू घेऊन दीत. आमेन. कलतेपणी सम्याचे आशीर्वाद आता आम्ही स्वीकार करूया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन. आमच्या सोमिया जेजू ख्रिस्तची कृपा देवासो मोग आणि पवित्रात्म्यासो एक वट तुमचे सोवे आसो. तुमचे सोवे आसो. ख्रिस्त ताई म्हज्या मोगाळ भावनो आणि बहिणीनो, जेजून खंयचोय निर्णय घेवच्या पयले वरे विंगड वसोन मागण्यांत देवा संगी ताणें ताजो वेळ करशिलो आनी उपरांत देवान कितें ताका बसयलां तें ताणें केलें. आनी आज आमकां आयच्या वांजलांत पळोवंक मेळटा, विशेश करून जेजू अरियेकल्या अपोस्तलाच्या नांवान ताजी खुशी करूंक ताजें उतर परगट करूंक ताजे संगीत तो आपयता. आमकां आमच्या जिवितांत आमच्या अरियेकल्याच्या अभ्यासांत जेजून आमचें नांव काण आमकां आपयलां आनी आमकां अरियेकल्यांक एक काम या बेस दिला. ताचे मुखांत्र आमी देवाचें उतर देवाची वळख एकामेकाक कशें दी जायगी म्हण आमकां दाखोवन दिलां. तर मोगळ भाव भयणीनो, ह्या बेसांत आनी आमच्या कामांत खंयच्याय रितीनी आमी आळसाय दाखयल्या या ते आमी करूंक सकल्या नांव तर ताचें भोगसणें मोगोन आमी सर्व सांगता म्हणया. हांव पातकी सर्पदवेदार देवाक आनी तुमकां भावा भयणीनो म्हजो गुन्हे हांव उसरून सांगता. मनान चिंतून तोंडान उसारून वायट धरून आनी बरें सडोवन हांवें जायतीं पातकां केल्यांत. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोवड अपराध. ह्या पसून बगे हांव सदांच सांवकार मरये सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां बाबा भयणीनो. म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागी विनंती करात प्रार्थना मागता. सर्व पदवेदा देव आमची काकळूत करूं आनी आमची पातकां बोगसून आमकां सस्नच्या जिविताक पावों. आमेन. सोमिया काकळूत सोमिया काकळूत क्रिस्ता काकळूत क्रिस्ता काकळूत सोमिया काकळूत सोमिया काकळूत
प्राप्तुया सर्वपोद्वेदरानी ससनाचा देवा सर्गानी संसार तुन सलाइताय तुझ्या परजेची प्रार्थना देन ऐकून घे आणि आमच्या काळार तुझी कुछ शांती आमकां फावो कर या आमी मागता आमच्या समया तुझ्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुझ्या सवय पवित्रत्मेच्या एक पुणान जियेत आणि राजभर सलयता ससनाच्या ससना आमेन सामवेलच्या पहिल्या पुस्तकांतले वसप सावलान अख्ख्या इज्रायलच्या विसून काढलेल्या 3000 मनशांक घेतले आणि दाविदाक आणि त्याच्या मनशांक सोदूंक रानवट बकड्यांच्या कडपाशी गेलो तो वाटे बगलेक असलेल्या बकऱ्यांच्या गोट्या लागी पावलो थंयसर एक दोल असली आणि आपली सैंबाची गरज करूंक सावलो तंतू भितर सरलो तेस दोलीच्या भितरल्या बागांत दावीद आणि ताचे मनीस बसून असले दावीदाच्या मनशांनी ताका सांगले हांव तुझ्या दुस्मानाक तुझ्या हातान घालतलो आणि तुका बरें दिसता तशें ताका कर अशें ज्या दिसा विशीं सर्वेश्वरान तुका सांगलें तो दीस आज पावला दावीद उठलो आणि लिपसोर्या ताणें सावलाच्या दगल्याची देख कातरली पूण उपरांत सावलाच्या दगल्याची देख आपणे कातरली म्हणून दाविदाचे अंतस्करण कांतोवंक लागले ताणें आपल्या मनशांक सांगले म्हज्या दनियाक सर्वेश्वराच्या अभिशक्ताक असली करणी करूंक ताचेर म्हजो हात उबारूंक सर्वेश्वर म्हाका निर्मी ना जावं कित्याक तो सर्वेश्वराचो अभिशिक्त ह्या उतरांनी दाविदान आपल्या मनशांक आडायले आणि सावलाचेर आक्रमण करूंक तांकां दिले ना सावल दोलींतलो भायर सरून आपल्या वाटेक लागलो दाविदी दोलींतलो भायर सरलो आणि सावलाक उलो मारून ताणें म्हळे राया म्हज्या दनिया सावलान पाटी घुवन पळयलें आणि दाविदान साश्टांक पडून ताका नमस्कार केलो दाविदान सावलाक विचारलें दाविद तुका वायट करूंक सोदता अशें सांगतात त्या मनशाचीं उतरां तूं कित्याक आयकताय सर्वेश्वरान तुका त्या दोलींत म्हज्या हातान घालो तें तुवें आजच तुज्या दोळ्यांनी देखलें हांवें तुका जोशी मारूंक जाय म्हणून थोड्या मनशांनी म्हाका सांगलें पूण हांवें तुजो जीव वांचयलो हांवें म्हळें हांव म्हज्या दनियाचेर म्हजो हात उबारचो ना कित्याक तो सर्वेश्वराचो अभिशिक्त म्हज्या बापा पळय तुज्या दगल्याची देग म्हज्या हातांत आसा तुज्या दगल्याची देग हांवें कातरली तरी तुजो जीव हांवें काडूंक ना देखून म्हज्या मनांत कांय वायट वा गात ना म्हणून तूं दुबावे विणें वळखून घे हांवें तुजे विरोध पाता करूंक ना तरी म्हजो जीव काडूंक तूं पास म्हणटाय सर्वेश्वरस म्हजी आनी तुजी न्हीद करूं सर्वेश्वरस तुजें फारेपण घेवं पूण म्हजो हात हांव तुजेर उबारचो ना कोट्यांत हांव भायर सरता कोटेपण अशी एक पुरातन सांगणी आसा पूण म्हजो हात हांव तुजेर उबारचो ना इज्रायलाचो राय कोणा लागीं लढाय करूंक भायर सरला तूं कोणाची पाट धरून येताय एका मेल्ल्या सुण्याची वा एके उल्केची सर्वेश्वरस मनसुबेदार जावं आनी तो म्हजे आनी तुजे मदें न्याय निर्णय करूं तो सुविचार करूं म्हजो पक्ष घेवं
आणि तुझ्या हातांतलो म्हाका वाटोवन म्हाका नीत करून देव. दाविदान सावला लागी हीं उतरां उलोवन जातस सावलान म्हळें, म्हज्या पुता दाविदा वो तुजो ताळो. आणि सावल व्हडल्यान रडूंक लागलो. ताणें दाविदाक म्हळें, तूं म्हजे प्रासट नितेवंत, कित्याक हांवें तुका वायटान फारीक केलें आसता, तुवें म्हाका बऱ्यान फारीक केलें. तूं म्हजे सवें कितल्या बऱ्या तरान सरलाय म्हणून आज तुवें दाखोवन दिलें. सर्वेस्परान म्हाका तुज्या हातांत घालो जाल्यार तुवें म्हजो जीव काडलो न्हय. कोणाय एका मनशाक आपलो दुस्मान मेळत जाल्यार तो ताका सुरक्षीत वचूंक दीत. जे तुवें आज म्हाका केलां ताचें इनाम सर्वेस्पर तुका दिवं. तूं खरेंच राज जातलोय आनी इज्रायलाचें राज तुज्या हातांत थीर रावतलें म्हणून हांव जाणा. देवाचें उतारें, देवाचे व्हड उपकार. श्लोक: म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर, म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर, म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर. तुमचो म्हजो भद्रतेचो आसरो न्हयवे, म्हजेर आयिल्लें वादळ संपासर, तुज्या पाकाट्याच्या सावळेंत हांव आसरो घेतां. श्लोक: म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर. अत्युन्नत देवाक हांव उलो मारतां, म्हजी कामां सुफळ करतां, त्या देवाक हांव अर्घां दितां. सर्गार्थान तो म्हाका आदार धाडूं आनी राखूं, म्हाका धमकितल्यांक तो लजेक घालूं. अशें देव आपल्या विश्वासीपण आनी दया दाखोवं. श्लोक: म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर. उंच अंतराळांनी तुजो प्रकाश विस्तारून दी देवा, सगळ्या प्रितमेर फांकून दी तुजी महिमा. कित्याक मळबा इतलो उंच तुजो मोग, कुपा पर्यंत सरता तुजे विश्वासीपण. श्लोक: म्हजी काकुळत कर देवा, म्हजी काकुळत कर. उद्गार: हालेलुया, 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 हालेलुया. ख्रिस्ताई सगळो संसार देवान आपणा लागीं राजी जायसो केला, ही बरी खबर परगटचे म्हणयारपण आमचे ताबेन सोडून दिला. हालेलुया, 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 हालेलुया. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो, तुमचे सोवे आसो. सामर्का प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सोम्या. उपरांत जेजू दोंगरार सोडलो आनी आपणाक जाय तांकां ताणें आपणा सरशीं आपयलें. आनी ते ताचे सरशीं आयले आपणा सांगता आसचे खातीर आनी सुवार्था परगट करचे खातीर ताणें 12 जण विंचले. देवसार दावडावंक ताणें तांकां पदवी दिली. ते 12 जण हे जावन आसात: शिमाऊ, जाका ताणें पेद्रू म्हणून नांव दिलें, जेबेदेवाचे पूत जाकोब आनी जुवांव, तांकां ताणें बोवारनेगस म्हणजे घरगड्याचे पूत म्हणून आडनांव दिलें, आंद्रे, फिलिप, बार्तोलोमेव, माथेव, थोमास, आल्फेवासो पूत जाकोब, थद्देव, देशभक्त सिमाऊ,
आणि विश्वासघातान पराधीन केलो जुदास इस्कारियोत. देवाचे उतर हे वाकणी तुका ख्रिस्ता. ख्रिस्त तई मुझा मोगाळ बवन आणि बहिणीनो, देव आपवणे म्हळ्यार कितें म्हणून सबार जण सबार रितीनी विवारसून सांगतात. पूण आयचे सुवातेंत जेजूस सोंप्या रितीन देव आपोवणे म्हळ्यार कितें म्हणून आमकां तिळशिता. देव आपोवणे म्हळ्यार दोन संगती आटापून आसलेले आपोवणे आमकां आयच्या वांजलांत जेजू दाखोवन दिता. सोमिया संगी रावचें आनी दुसरें सुवार्था परगट करचें. सोमिया संगी रावचें म्हळ्यार ताका आमी भोगचें, ताचें अजारपण आमी आशेवचें ऑर पळोवचें, ताचो मोग आमी करचो, मागण्यांत आनी आराधनांत ताचो संगात जोडून आमची जिणी परिवर्तन करूंक आमी मागचें. जेजून 12 जाणां आपोस्तलांक ताच्या नांवान आपयलें आनी ते ताचे संगी गेले, रियेकल्यान ताका भोगलें, ताजी वळख केली, रियेकल्यांक ताचें अजारपण तांणी पळयलें, ताच्या जिवितांत कितें तर चलता तांणी तें भोगलें आनी तांच्या जिवितांत ताचें अजारपण तांणी पळोवन घेतलें आनी ताचें अजारपण पळयल्या उपरांत तांणी ताचो लक्षिल्ल्यान मोग केलो आनी मोग केल्ले हे सर्व शिस्त ताचें आराधन तांणी केलें आनी तें हरियेकल्यांक मुंदरसून तांणी दाखोवन दिलें. आमची जिणी आमी कशी परिवर्तन करी जाय गी म्हणलें आमकां ताणें ह्या आयच्या वांजलांत दाखोवन दिलें. आमची जिणी परिवर्तन जाल्या उपरांत त्यास ख्रिस्ताचो उजवाड आमी भोगचें आनी हेरांच्या जिवितांत हाडून तांचें जिवीत देवातय परतूंक प्रयत्न आमी कशें करचें गी म्हणलें आमकां जेजूनाच्या वांजलांत दाखोवन दिलां. तर मोगाळ भाव भयणीनो, जेजून 12 जाणां आपोस्तलांक ताचे संगी आपोवन तांणी तांकां चड आनी चड देण्यांनी आनी गुणांनी भरलें, तांकां हरियेकारितीच्या पदवेन ताणें भरलें. आमकां आमी आमचो बेस घेता आसतना देवाचेंच आपोवणें म्हूण आमी केदळां घेता, देवाचें उतर आमी आमच्या जिवितांत केदळां आमी घेता, आमकांय देव हरियेकारितीची पदवी दिता, आमचें जिवीत बऱ्या तरान मांडून हाडूंक आमकां सखत दिता. केदळां आमी ताज्या हजारपणांत जियेता, तेदळां आमकां ताजो मोग करूंक आमकां तो लक्षिल्ल्यान येता. आज काल संवसारार देव आपोवणी मस्त उणी जाल्यांत, विशेश करना आज आमी देव आपोवण्या खातीर आमच्या कुटुंबांत आमी जियेता आसतना, कुटुंबाच्या मागण्या वेळार कुटुंबांत संगत मेळटा आसतना, विशेश करून देव आपोवण्या खातीर आमी मागया आनी जेजूचें सुवार्था परगट करूंक आमी सर्व मुखार सरया. भेटयता बापा उणो वाय तुका, कदेन वाचता हांव तुज्या उदार दयेन तुझे कानी कामची, तुका ती मान बोंदी उणो वाय हाडू येता. जेजू ख्रिस्ताचा मासारका बदल म्हणून मागता. मुझ्या भाऊ भयणीनो, मुझ्या आणि तुमचे बलिदान सर्व पदवेदार
देवा बापाक म्हणतात असले जाव म्हणून मागात हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आणि महिमेक आमच्या आणि अख्ख्या पैसेच्या आदाबाग सर्वेस्पोर म्हणून घेव सर्वेस्पोरा जितले पोटी आम्ही या बलियेसो उगडास दवरून संभ्रम करता तितले पोटी आमचे सडवणेसो वावर तू सलयताई देखून या पवित्र गुटांत फावते परी वांटो घेवंक आमकां निर्मी म्हणून आम्ही मागता आमच्या समया जेजूचे नावी सर्वेस पोर तुमचे सवय आसो तुमचे सवय आसो आमची काळ जाव उभारुया आम्ही ती सर्वेस पुरात उभारता सर्वेस पुराक आमच्या देवाक दिन वासुया वैशे आम्ही करू फावो सर्वेस पुरा पवित्र बापा सर्व पदवेदर आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्वतई जेजू क्रिस्त आमच्या समया वरवी आम्ही तुका दिन वासोंग फावो वो कायदो नितीसोनी आमच्या फायद्यासो मोगान आम्ही ताचे मरण समरमताव जिव्या बाबार्थान ताचे पुनर्जीवनपण परगटताव तीर बरवशान ताचे महिमे बंतो येण्याक अत्रेकताव देखून आता देवदूता आणि भक्ता संगती निरंतरी आम्ही तुझी स्तुती गायताव पवित पवित तळभरांसो सर्वेस पोर तू सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवा ओ सगी तुका ज ओ सगी तुका ज ओ सगी तुका ज सर्वेस पोराचे नावी येता ताका जय जय ओ सगी तुका ज ओम सगी तुका ज ओम सगी तुका ज बापा करोस तू पवित्र तू सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रत्म्याक दाडून देणी पवित्र कर्म मी मागता जाऊं ती आमकां आमच्या समया जेजो क्रिस्ताची कूड आणि रगात आपलेच कुशीन कष्ट मरण सोसूंक वेच्या आदी ताणें उंडो घेतलो तुका दिन वासून मोडलो तो आपल्या असिसांक दिलो आणि म्हणे हो तुम्ही सुमेस्त घेयात आणि खायात ही म्हजी कूड तुमचे पसत समर्पूची तेच पर्यंत जेवण जात असताना काल्स घेतली तुका नव्यान दिन वाचलो ती आपल्या असिसांक दिली आणि म्हणे तुम्ही सुमेस्त घेयात आणि यांतले पियेयात ही म्हज्या रक्ताची काळस नव्या आणि ससनीक खररचे रगात पदकांचे बक्षण मेळच्याक तुमचे पसत आणि समेस मनशां पसत ते वारवतले हे म्हज्या उगडासा करात बाबा तसो गुट परगटूया सोमी जेजू मेलो जेजू जीवन झाला जेजू नव्यान येतलो जेजू नव्यान येतलो बापा जेजूच्या मरणासो आणि पुनर्जीवनपणासो मी भक्तीपणे उडास करता आणि वो जिबिताचो उंडो आणि सडवण्याची काळस तुका समर्पिता तुझे मुखार येऊक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आम्ही तुका दिन वाचता आणि जेजूची कूड आणि रगत सेवतेल्या मात्सो मेजतांक पवित्रात्म्यावर एकठांय कर म्हण आम्ही नम्रतेन मागता सर्वेस्परा अख्खे प्रतिमेचेर विसारलेले तुझे पवित्र सभेचो उडास कर आणि फ्रान्सीस आमच्या भगवान बापा पीटर पावल आमच्या गवळी बापा आणि सगळ्या यासाकी वर्गा बराबर तिका प्रतिमगांत वाडय पुनर्जीवनपणसो बरवस धरून मेल्ल्यांत ते आमच्या बाबा भयणीची काकळूत कर तांकां आनी तुजे इश्टागतींत मेल्ल्या समेस्तांक तुजे परदळीत मुखामोल पळोवंक फावो कर आम्हा समेस्तांची दया कर म्हण आम्ही मागता अंकवार मरिये देवाचे माये संगती भगवंत धर्म दुता आनी सर्व काळी तुका मानवल्यांत त्या सगळ्या भक्तां बराबर सस्नाच्या सुखांत आमकां वांटो दी
तांचे सांगता तुझी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू संगता त्यास जेजू तय पवित्रत्म्याच्या एक पुणान सर्पद्वेदार बापा सर्वंदनाने वैभव तुका ससनाचा ससना आमच्या सर्वंदरची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेले प्रार्थन धीर घेवन म्हणोव्या. आमचे बापा सर्गीच्या तुजे नाव पवित्र जावं, तुजे राज आमकां येवं, तुजी खुशी सरगार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दीस परतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षेता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेंत पडोवं देव नाका. पूण वायटांतले आमकां निवार सर्वेस्परा सर वायटांतले आमकां निवार दया करून ह्या जिवितांत सबस्कय आमकां दी. सर्गींचे बाग आनी आमच्या सर्वंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोशानत रिक्तल्यान आमकां तुज्या उदार काकुळतीन सर्व पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. सुमिया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक म्हळें तुमकां शांती दवरता, म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवय सभेच्या बवर्ताचे दिस्त घाल आनी तुजे खुशे प्रमाणे तिका शांती दिनी वटान सांबाळ. तूं जियेता राजभट चलयताय ससनाच्या ससनाक. सोमियाची शांती सदांक काल तुमचे सवय आसूं. माया मोगसून एक वर्ज गुर्त जावन एकामेकाक शांती दियात. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमची काकूत कर. देवाचे शिळये संसाराचे पाप करतले आमकां शिळये. ही जावन आसा देवाची शिळी, संसाराचे पाप करता ती. शिळयेच्या जेवणाक आपयिल्ली आमी सर्व सुभागी. सम्या तुजे भितर येवच्या म्हाका फावना पूण तुज्या उतरांत म्हाका भलायकी मेळटली. क्रिस्तची कूड आनी रगतांक सस्नाचे जिवीत मेळूं आमी. तुमकां सेवचा काळीजे यात्रेता मोगाळ सोम्या जेजुराया ये तू मुझा कळजन धन्या दादोस तुक ये ज्ञान तुझा स्वाग स्वाग जेजु सोम्या संतोषाना स्वागत करता स्वादी इष्टा प्रीत मोगाचा राव तू काळजान मुजा प्रार्थुया. देवा आमच्या बापा तुवें आमकां एका सर्गींच्या उंड्यान दोशी केलाय तर एका काळजाची आनी एका मनाची आमी जावच्याक आमची मनां आनी काळजां तुज्या मोगाच्या आत्म्यान भर या आमी मागतांव तुज्या पुता जेजूचे नावी. आमेन. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो आनी सर्पद्वेधार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं. आमेन. वसून यात क्रिस्तच्या शांतीन हांव तुमकां धाडटा. देवाचे बडुका वेता वेता सोमिया तुजो स्पिरीत हांव घेता आतां गाता सोमिया तुजी ससायां मागता. वेता वेता सोमिया तुजो स्पिरीत हांव घेता गाता गाता सोमिया तुजी ससायां मागता.